बाबा आमदार साहेब स्वागत तुमच्या मंत्री असतात, गोवा राज्याचे सगळे आमदार असतात, पक्षाचे सगळे पदाधिकारी यांचे सगळ्यांचे हांव स्वागत करता। भारत माता की जय। भारतीय जनता पार्टीचा जय। बोलो भारत माता की जय। वंदे मातरम। भारतीय जनता पार्टीचा जय। भारत माता की जय। वंदे मातरम। भारतीय जनता पार्टीचा जय। परमगवान जातात, परमगवा तालुक्यात वास्को शहरात जातात। आमच्या खातीर बरी उमेदीचे उक्तावण जाल्ले आसा, दीसभर चलतले।